वेलकम टू शीतल्स कुकिंग चॅनल। आज आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी, अवघ्या 5 मिनिटात होणारी। तुम्ही लग्न समारंभात खातात अगदी तशीच भाजी आज आपण बनवणार आहोत। तर त्यासाठी सर्वप्रथम मी मूठभर शेंगदाणे घेऊन ते मिक्सी जारमध्ये टाकले आहेत। त्यानंतर मी छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे व त्याचे काप करून मी ते मिक्सी जारमध्ये टाकते। त्यानंतर मी 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, आल्याचा तुकडा कापून घेतला तो मी यात टाकलेला आहे। त्यानंतर आपण अर्धा चमचा धनेपूड, मीठ घेतलं आहे अर्धा चमचा, ते यात टाकूया। त्यानंतर आपण गरम मसाला घेतला आहे 1 चमचा व अर्धा चमचा तांबडा तिखट, ते यात टाकूया। हे सर्व मी व्यवस्थित मिक्सी जारमध्ये घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे व्यवस्थित। तर मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा। बघू शकता मित्रांनो, आपलं हे मसाला तयार झालेला आहे वांग्याच्या भाजीसाठीचा। तर मी गॅसची फ्लेम ऑन केलेली आहे व त्यामध्ये 1 पडी तेल मी टाकत आहे। तुमच्याकडे कुकर नसेल छोटा, तुम्ही कढई पण वापरू शकतात। एवढंच आहे की तुम्हाला थोडासा वेळ लागेल। तर मी यात थोडंसं मोहरी आणि हिंग टाकलं होतं। त्यानंतर मोहरी तडल्यानंतर मी जिरे व हळद टाकले आहे। जिरेसुद्धा तडतडलं आहे। त्यानंतर आपण 1 छोटा कांदा कापून घेतला आहे तो मी यात टाकलेला आहे, तोही व्यवस्थित परतवून घेतला आहे। व मी वांगे जे घेतलेत, हिरवे वांगे घेतले, तर त्यांना मी उभे आणि आडवे असे कट्स दिले आहेत। तर ते मी याच्यात व्यवस्थित परतवून घेत आहे कांदा आणि तेलामध्ये व्यवस्थित। तर त्यानंतर आपण हा जो मसाला तयार केला आहे तो मी यात टाकत आहे व हा मसाला वांगे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत। बघू शकता अशा प्रकारे खाली वर करून व्यवस्थित परतवून घेतलं आहे वांगे मसाला एकत्र। त्यानंतर मी थोडीशी फ्रेश कोथिंबीर यामध्ये टाकत आहे, तीही व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्यानंतर मी एका बोलमध्ये पाणी घेतलेलं आहे, तर ते पाणी आपण यात टाकूया। 1 बोल पाणी मी टाकणार आहे। तर हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया मसाला, पाणी, वांगे। व यानंतर आपण कुकरचं बघू शकता आता उकळी फुटलेली आहे। तर यानंतर आपण कुकरचं झाकण लावून देणार आहोत व लो फ्लेमवर 5 ते 7 मिनिटांसाठी आपण हे होऊ देऊया वांग्याची भाजी। 5 मिनिटांमध्ये वांगे व्यवस्थितपणे शिजून जातात व आपली भाजी तयार होते। बघू शकता 5 मिनिटांनंतर मी कुकर ओपन केला आहे। तर हे बघू शकता सुंदर अशी आपली वांग्याची भाजी तयार झाली, असे अगदी टेम्पटिंग दिसत आहे। तर ही आपण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया। तर बघू शकता सुंदर अशी भाजी आपली वांग्याची इथे तयार झाली आहे। सो माझ्या रेसिपीज आवडल्यास तिला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत। थँक्यू।